नमस्कार सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांचा कोकणी किचनमध्ये स्वागत आहे। तर आज मी शिरवळे आणि त्याच्याबरोबर नारळाचा रस करणार आहे। तर सर्वात अगोदर पीठ मळून घेऊया। शिरवळ्यांसाठी मी तांदळाचं पीठ घेतलं। पिठामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेतलं आणि हे पीठ गरम पाण्यामध्ये मळून घ्यायचं आहे। मी तांदळाचं पीठ घेतलंय, पण तुम्ही नाचणीचं पण पीठ घेऊ शकता। पीठ मळून झाल्यानंतर आता मी याचे गोळे करून घेते आणि उकळलेल्या पाण्यामध्ये उकडायला ठेवते। हे गोळे 5-5 मिनिटांनी चेक करत राहा, कारण की हे गोळे खाली भांड्याला चिपकायला नको आहे। जर तसं झालं तर ते मग खराब होतात। दुसरीकडे आम्ही नारळाच्या रसाची तयारी करून घेऊया। सर्वात अगोदर एक अख्ख्या नारळाचं खोबरं, 1 चमचा जिरं, 1 चमचा हळद आणि 4 वेलचीचे दाणे घालून मिक्सरमध्ये घालून त्याच्यात पाणी ॲड करून त्याचं वाटण करून घेऊया। आता वाटण रेडी झालंय, तर चाळणीमध्ये घालून त्याचा अशा प्रकारे मी रस काढून घेतला आहे। हा रस मी गॅसवरती मंद आचेवरती ठेवला आहे। त्याच्यामध्ये चवीसाठी गूळ ॲड करून घेते, थोडंसं चवीपुरतं मीठ। हा रस गॅसवरती जास्त वेळ ठेवायचा नसतो, कारण की मग तो खराब। आता हे तांदळाचे गोळे रेडी झाले। हे गोळे गरम असतात तेव्हा त्याच्या शिरवळ्या काढून घ्यायच्या असतात। मी इकडे छोटा साचा घेतला आहे, तुम्ही पाहिजे तर मोठा पण घेऊ शकतात। अशा प्रकारे मी हे सर्व शिरवळ्या गाळून घेते। हे आमचे शिरवळे आणि नारळाचा रस आता रेडी झाला आहे। अशाच प्रकारे नवनवीन रेसिपी बघायला कोकणी किचनला सबस्क्राइब करायला विसरू नका। थँक्यू।